एका फाईलमुळे अजितदादांची वेळ चुकली आणि त्यांचा अपघात झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे। मुंबईहून मंगळवारी संध्याकाळीच कारनं अजित पवार पुण्याला निघणार होते। त्यांचा ताफाही सज्ज होता, मात्र विदर्भाच्या धान खरेदीच्या फाईलवर अजितदादांच्या सहीची आवश्यकता होती। त्यासाठी अजित पवार थांबले होते, मात्र फाईल येण्यासाठी फार उशीर झाला आणि दादांनी रात्रीचा प्रवास रद्द करून दुसऱ्या दिवशी विमानानं जाण्याचा निर्णय घेतला आणि दादांची वेळ चुकली। त्यांच्या ड्रायव्हरनं याबाबत आमच्या प्रतिनिधीला सांगितलेला घटनाक्रम पाहूया। उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अत्यंत जवळचे सहकारी जे अजित पवारांचा कार्यकाळ जो होता आणि त्यात सगळ्यात जवळचं व्यक्तिमत्व होतं म्हणायचं होतं। रात्री जाणार होतो आम्ही, बुधवारी कॅबिनेट करून आलो, मला तर बुधवारच ना मंगळवार कॅबिनेट करून म्हणले आपण जाऊया पुण्याला, पण ते रात्री मीटिंग लागल्यामुळं मग त्यांनी विमानातही केलं, मग त्यांना बारामतीला यायला बाहेर उडाले।